तू असताना सोबतीस का करावी मी चिंता कशाची. तू असताना सोबतीस का करावी मी चिंता कशाची. तू माझा आणि मी तुझी एवढीच आसमनाची. तू असताना सोबतीस का करावी मी चिंता कशाची. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. बऱ्याचदा आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टींमुळे होत असतो आपण दुःखी, नाराज आणि उदासवाने. बऱ्याचदा आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टींमुळे. पण दत्तांची आहे सृष्टी नि तोच तर मालक असल्यामुळे. सोपवून पहाना तुमची दुःख तुम्ही अलगद त्याच्या पुढे. पण दत्तांची आहे सृष्टी नि तोच तर मालक असल्यामुळे. मनी असता भावशुद्ध नि खरी भक्ती तुमच्याकडे. मनी असता भावशुद्ध नि खरी भक्ती तुमच्याकडे. आर्त भावाने घाला ना साध तुम्ही एकदा माझ्या माऊलीकडे. मनी असता भावशुद्ध नि खरी भक्ती तुमच्याकडे. प्रेमाचा भुकेला तो भक्ताची माऊली. प्रेमाचा भुकेला तो भक्ताची माऊली. स्मरण करता हजर होते बघा माझी दत्त माऊली. प्रेमाचा भुकेला तो भक्ताची माऊली. ओळखून भक्ताचे दुःख घेतो जवळ भक्तास तो. ओळखून भक्ताचे दुःख घेतो जवळ भक्तास तो. निघालत असतो हळुवार फुंकर भक्तांच्या जखमेवरी. निघालत असतो हळुवार फुंकर भक्तांच्या जखमेवरी. किती आल्हाददायक हा स्पर्श माझ्या माऊलीचा. किती आल्हाददायक हा स्पर्श माझ्या दत्त माऊलीचा. याच साठीच तर करतो ना भक्त अट्टहास सदा. याच साठीच तर करतो ना भक्त अट्टहास सदा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.